माझं नाव मेघा कोल्हे. माझं नाव रोहित कोल्हे. आमच्या लग्नाला 6 वर्ष झालेली. अनेक ठिकाणी आम्ही ट्रीटमेंट घेतली, पण पाहिजे तसं यश कुठेच मिळालं नव्हतं. प्रोजेनेसिसची मी ऍड बघितली. प्रोजेनेसिसमध्ये आली. इथे ट्रीटमेंट चालू केली. 1.5 वर्षांमध्ये चांगले क्षण अनुभवायला मिळाले. आमच्या लग्नाला 6 वर्ष झाली होती. 6 वर्षामध्ये आम्ही ठिकाणी अपत्य होण्यासाठी प्रयत्न केले. अनेक ठिकाणी नैराश्यच भेटलं. त्यामुळे कुठेतरी मनाला दुःख व्हायचं का आपल्याला अपत्य नाही. त्यामध्ये होमिओपॅथिक, आयुर्वेदिक सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट करून आम्ही हताश झालो होतो. त्यानंतरून आम्हाला प्रोजेन्सीची ॲड बघायला भेटली. या सेंटरला व्हिजिट दिली. 1.5 वर्ष बरेच आम्हालाही परिश्रम झाले. 1.5 वर्षाने आम्हाला हे आनंदाचे क्षण अनुभवायला मिळाले. तुम्हाला पण हे आनंदाचे क्षण अनुभवता येतील. देवावर विश्वास ठेवा आणि हे आनंदाचे क्षण तुम्ही पण अनुभव. थँक्यू.